भुवि संकीर्णरो नंदिता देवी। हे आई बाबा, तुमच्या आशीर्वादाने तुमच्या कृपेनं मी या जगात येऊ शकलो। दलितोऽस्म्यहं स्वधरे त्वया पालितोऽस्म्यहं स्वस्वने त्वया। हे आई, तू मला 9 महिने तुझ्या उदरात वाढवलं, माझं रक्षण केलं आणि स्तनपान करून मला नवीन जीवन दिलंस। तुला मी पुन्हा पुन्हा वंदन करतो। शिशुरहं यदा केलिनं पट न श्रुतं मया ते तदा वच। हे आई, लहानपणी मला खेळ आवडायचे पण शिक्षण आवडायचं नाही, तर शिक्षणामध्ये आवड तूच निर्माण केली आणि माझं जीवन व्यवस्थित केलं। मी तुला पुन्हा पुन्हा वंदन करतो। शिक्षणे मम नच कदा रुचिः सा त्वया कृता वर्धिता मती। हे आई, मी तुला लहानपणी खूप त्रास दिला, तुझं ऐकत नव्हतो, तरी पण तू सगळं सहन केलं आणि मला मार्गदर्शन केलं। भागवर्तनम कष्टदायकम मन्यते सुतद हर्षकारणम। हे आई, जेव्हा मी आजारी पडायचो तर रात्रभर तू जागून माझी शुश्रूषा करायची, म्हणून मी तुला पुन्हा पुन्हा वंदन करतो। रोग पीडितो यत्कदाप्यहं सेवसे तदा मामहर्निशम्। हे आई, तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही आणि तुझी सतत सेवा करत राही। विस्मराम्यहं ते कथं कृतं मत्कृते सदा प्रेम संयुतम्। हे आई, तू सतत माझ्यामध्ये सद्गुणच पाहिले, माझे दुर्गुण ते कोणाला सांगितले नाही पण ते कमी केलेत। अवगो पश्यसि गुणं सर्वदा मम अवगुणं तु ते नेक्षसे कथम्। हे आई, त्याच्यामुळे माझ्या जीवनात मी प्रगती करू शकलो। माझे सगळे चुका तू पोटात घातल्या, ही तुझीच मोठी उदारता आहे। इयं उदारता त्वयि च वर्तते नेतरत्र सा जगति दृश्यते। अशी उदारता तुझ्याशिवाय जगामध्ये दुसरं कुठेही दिसत नाही। सगळे लोक मिळतील आपल्याला, नातेवाईक मिळतील, भाऊबंद मिळतील, पैसा मिळेल, पण या जगामध्ये आई कुठंच मिळत नाही। दुर्लभानहि बांधवा भुवि जननी दुर्लभा त्वत्स्वमा आई। हे आई, मातृदेवय भवशुद्धिश्चत ब्रवीति आदरात् भावयेभ्यहम्। शास्त्र सांगतं की देव दिसत जरी नसला तर देव प्रत्यक्ष रूपात तुमच्यापाशी आलेला आहे। प्रत्यक्ष देव म्हणजे आई आणि वडील, आणि म्हणून मी तुम्हाला वेळोवेळी वंदन करतो। मातरी नरो देवमीक्षते सर्वतोपि तं सहि निरक्षते। हे आई, जो मनुष्य आपल्या आई वडिलांमध्ये देव पाहू शकत नाही, त्याला कोणत्याही तीर्थधामाला गेला तरी देव दिसू शकत नाही। म्हणून आपल्याच आई वडिलांमध्ये देव ज्याला दिसतो त्याला सगळीकडे देव दिसतो। आणि म्हणून आज मी माझ्या मनोभावाने तुझी पूजा केली। प्रथमयाचनं
वंदनं कृतं तव च कीर्तनं पादसेवनं तुझी सेवा तुझी पूजा अशीच माझ्या हातून होत होती. हे आई माझ्याकडून जर काही चुका झाल्या असतील तर क्षमा कर, माझ्या सगळ्या चुका पोटात घालून दे. जननीभ्यहं सर्वदारुणी भक्तिरस्तु मे निश्चला त्वयि. हे आई माझी तुझ्यामध्ये असलेली भक्ती प्रेम असंच अखंड सतत राहिली अशी माझ्यावर कृपा कर. प्रणतवान् सदा आशिषच्च त्वं देहि मे मुदा. हे आई मी सतत तुझ्या समोर नतमस्तक राहील, तुझ्या कृपा आशीर्वादामध्ये सतत गुणी राहील. तुझी कृपा अशीच आमच्यावर. आई बाबांनी उभं राहायचंय.